नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, आम्ही आहोत रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी रिफायनरी प्रकल्पाबाबत आज जिल्हाधिकारी आणि MIDCच्या अधिकाऱ्यांबरोबर स्थानिक जमीन जे भूमिपुत्र आहेत, जमीन मालक आहेत, यांची बैठक आहे. आणि एकूणच हे स्थानिक जमीन धारक जे आहेत, भूमिपुत्र आहेत, जमीन मालक आहेत, हे या ठिकाणी रत्नागिरीत आलेत. प्रकल्पासाठी 4,500 एकर किमान जागा ही अपेक्षित आहे. आत्ताच्या घडीला हजारोनी एकर जागा, शेकडोनी एकर जागा देण्याकरता आणि त्याची संमती देण्याकरता जमीन मालक आलेत. मुद्दा म्हणून मी या सर्वांना विचारणार आहे की तुमची जमीन किती आणि किती जमीन तुम्ही देऊ इच्छिता. सर, तुमची एकूण या प्रकल्पासाठी किती एकर जमीन तुम्ही देणार आहात? या प्रकल्पासाठी आमची कमीत कमी 250-300च्या पुढे जमीन आहे आमची. 250 ते 300 एकर. बरं, तुमच्या गावात पण त्या प्रकल्पाच्या तेवढ्या आवारापुरतीच असणार तेवढी. त्याच्यापुढे जमीन आमची भरपूर आहे. 500-600 एकर आहे, पण ती शेत जमीन आहे खाली सगळी. हां, पण त्याची प्रकल्प योग्य आहे जमीन तेवढी 250 एकरच्या पुढे जाईल. क्या बात आहे. 300 एकर जमीन या साहेबांची आहे. सर, तुमची जमीन किती आहे? तुमच्या गावातनं किती लोक एकूणच प्रकल्पासाठी जागा द्यायला तयार झाली? माझी एकूण 10 एकर जागा आहे. माझ्या शेजारचे बबन पावसकर जे आहेत त्यांनी माझ्याकडे आपला सातबारा दिला आहे. त्यांची 55 एकर आहे. त्याच्याशिवाय आमचे दशरथ कांबळे आले, त्यांची जवळजवळ 260 एकर जमीन आहे. दशरथ कांबळेंची मगाशीच आपण मुलाखत देखील. 260 एकर जमीन आहे. असे जवळजवळ आम्ही आमचे शेजारी जे आहेत बागवाले, आमची जवळजवळ 400-450 एकर जमीन आमच्याकडे आहे. आणि आम्ही तयार आहोत द्यायला. शासनाने योग्य मोबदला द्यावा, हा प्रकल्प व्हायला हवा अशी आमची सदिच्छा आहे. आताच्या घडीला दोघांकडनं आपण ऐकलं जवळपास 750 एकर जागा ही इथंच झाली आहे. सर, तुमची? नमस्कार, मी पुरुषोत्तम खांबल. आमची त्या पंधरे गावाला 12 एकर जागा आहे आणि ते आम्ही प्रकल्पासाठी द्यायला. क्या बात आहे. पुन्हा 12 एकर इथं वाढलेली आहे. पंढरी शेठ? माझी स्वतःची 15 एकर जागा आहे आणि माझ्या मित्रपरिवारांची जवळजवळ 700 ते 800 एकर जमीन जागा आणि त्याची संमती पण ऑलरेडी आम्ही दिलेली आहे. फक्त आमचं म्हणणं एकच आहे, शासनाने त्याचा योग्य मोबदला, म्हणजे जर आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, त्यांचा योग्य मोबदला आणि जागेचा योग्य मोबदला दिला तर सर्व शेतकरी ही जागा प्रकल्पासाठी द्यायला तयार झालं. इथंच झाले 4.5 एकरपैकी 1,500 एकर. सर, आपली? माझी 10 एकर जमीन आहे. 10 एकर 25 एकर जमीन सरांची आहे. वाढत चाललंय. 4,500 एकर जमीन अपेक्षित आहे. आपण इथं पाहतोय हे स्थानिक जमीन मालक आहे. सगळे सातबारा घेऊन आलो होतो, म्हणजे फक्त बोलणं नाही तर कागदपत्रासहित आलेलं आहे. सर, आपली? माझी बारसूमध्ये 46 एकरची बाग आहे. ती पण मी द्यायला इच्छुक आहे. का बरं? बाग आहे तुमची तरी देताय कशासाठी? हा इच्छुक आहे की डेव्हलपमेंट झाला पाहिजे, आपल्या राजापूरचा विकास झाला पाहिजे. इतर सुविधा जी आहे ते उपलब्ध नाही, ती सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. आणि म्हणजे राजापूरमध्ये जी कॉलेजेस पाहिजे, जे बाकीचे हॉस्पिटल्स वगैरे पाहिजे, आम्हाला असं वाटतोय की हा प्रकल्प आल्यानंतर राजापूरचा कायापालट होऊन जाईल. निश्चितच आपण पाहतोय हजारोनी एकर जागा जी आहे ही या ठिकाणी हे स्थानिक जमीन मालक, जमीनपुत्र, भूमिपुत्र हे द्यायला तयार आहेत. नेमका विरोध कोण करत आहे हा आता संशोधनाचा विषय बनलाय. सर, आपली किती एकर जागा आहे? 100 एकर. सरांची 100 एकर जागा आहे. इथं आपण पाहतोय 4,500 एकर जागा ही या ठिकाणी प्रकल्पासाठी हवी आहे. पण आताच्या घडीला मात्र इथं आपण पाहतोय 2,000 एकर जागा ह्या फक्त अर्धा हातावरती बोटावरती मोजण्या येतील असे अर्धा शेतकरी आहेत, यांच्याकडनं जमा होते. स्थानिकांचा समर्थन आहे, जमीन मालकांचं समर्थन आहे. विरोध नेमका कोणाचा आहे हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं सरकारनं शोधून काढावा, एवढं मात्र सत्य. साईनाथ गावकर, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.